शरीरात 10 हत्तीचं बळ वाढवेल, असं एक धान्य आपल्या महाराष्ट्रात पिकवलं जातं. पण आपण ते घेत नाही. त्याचबरोबर विशेष करून स्त्रियांच्या शरीरामध्ये 10 हत्तींचं बळ वाढवेल, असं हे धान्य आहे आणि हे महाराष्ट्रातच पिकवलं जातं. ते आहे बाजरी. मित्रांनो, बाजरी जी आहे ना, ही अतिशय ताकद देणारी आहे आणि त्याचबरोबर ही बाजरी आपल्या हृदयासाठी चांगला फायदा देते, गर्भाशयासाठी चांगला फायदा देते, डायबिटीसमध्ये काम करते आणि अनेक विकारांमध्ये काम करते. आणि ही माहिती डिटेलमध्ये आज आपण बघणार आहोत. बाजरी कोणी घ्यावी, कोणी टाळावी, किती प्रमाणात घ्यावी आणि कशाबरोबर घ्यावी, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. सध्या जे म्हटलं जातं ना, की मिलेट्स भरपूर खावा, मिलेट्सचं प्रमोशन भारत सरकारने केलेलं आहे. तर हे सगळ्यांमध्ये बाजरी सुद्धा एक मिलेट्सच आहे आणि अनेक वर्षापासून बाजरी ही आपल्याकडे खाल्ली जात आहे. याचं उगमस्थान आफ्रिकेमध्ये आहे आणि नंतर ती प्रवास करत करत भारतामध्ये सुद्धा आली आणि गेले अनेक वर्षांपासून बाजरी ही भारतामध्ये खाल्ली जात आहे. तर बाजरीचं स्वरूप सगळ्यात पहिलं समजून घ्या. बाजरी ही स्वभावतः उष्ण आहे, पचायला अतिशय जड आहे, रुक्ष आहे, पित्त वाढवणारी आहे. ज्यांच्या शरीरामध्ये हीट जास्त आहे त्यांना बाजरी त्रास देऊ शकते आणि त्यांच्या शरीरामध्ये पित्ताचे विकार असतील त्यांनी सुद्धा बाजरी कधी घेऊ नये. त्याचबरोबर बाजरी वात सुद्धा वाढवणारी आहे. आता पित्त वाढवणारी आहे, वात वाढवणारी आहे. मग बाजरी बरोबर आपण अशा भाज्या खायच्या किंवा असे पदार्थ खायचे ज्याच्याने पित्त कमी होईल किंवा वात कमी होईल. मग हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही असं घेतलात तर बाजरीचा तुम्हाला फायदाच मिळणार आहे. त्याचबरोबर बाजरी पचायला प्रचंड जड आहे. पण जरी ही जड असली तरीही ही भूक वाढवणारी आहे. कशी? ते सांगतो मी तुम्हाला. बाजरी ही ताकद वाढवते. कशाची ताकद वाढवते? तर शरीरामध्ये जो मांसधातू आहे त्याची ताकद वाढवते. त्याचबरोबर आपल्या इंटेस्टाईनचा जो मांसधातू असतो त्याची सुद्धा ताकद वाढवण्याची क्षमता बाजरीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेला बाजरी घेता, त्यावेळेला तुमच्या आतड्यांची ताकद सुद्धा बऱ्यापैकी वाढते आणि तुम्हाला भूक चांगली लागायला लागते. पण समजा तुमची भूक एकदमच मंद असेल, तर पहिलं थोडीशी भूक वाढवा. मग त्याच्यानंतर बाजरी घेतली, तर ती आणखीन भूक वाढवेल. अशा प्रकारे बाजरीचं हे स्वरूप आहे. तर आपण आज बघणार आहोत बाजरीचे पूर्णपणे जवळ-जवळ 10 फायदे बघणार आहोत. ते सगळे आपण जाणून घेऊया. तर जसं मी पहिल्यांदा सांगितलं, की बाजरी विशेष करून स्त्रियांना 10 हत्तीचं बळ देणारी आहे. आता कसं? तर लक्षात घ्या. बाजरी जी आहे ना, ती गर्भाशयाची आणि अंडकोशाची ताकद भरपूर प्रमाणामध्ये वाढवते. तसंच ज्या स्त्रियांच्या शरीरावरती सतत सूज आलेली असते, म्हणजे बारीक सूज असते, जडपणा वाटतो, आळस असतो, थोडं जरी काम केलं तर लगेच थकवा येतो. अशा स्त्रियांसाठी बाजरीचं जर त्यांनी सेवन केलं तर अतिशय फायदेशीर ठरू शकतं. आता ज्यांच्या शरीरामध्ये हीट जास्त आहे, ज्यांना मेन्सेसचा त्रास असा आहे, की अति प्रमाणामध्ये ब्लीडिंग होत आहे आणि त्यामुळे गर्भाशयाला वीकनेस आलेला आहे. तर अशा वेळेला बाजरी जी आहे ना, ती तुपाबरोबर घ्यावी किंवा लोणीबरोबर घ्यावी. लोणी आणि बाजरीचं भाकरी असं प्रकारे तुम्ही घेऊ शकता. त्याच्याने गर्भाशयाची ताकद बऱ्यापैकी वाढेल. त्याचबरोबर बाजरी ही गरम असल्याकारणाने थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्येच घ्यावी. बाकीच्या ऋतूमध्ये ज्यावेळेला शरद ऋतू असतो किंवा ग्रीष्म ऋतू असतो, त्यावेळेला बाजरी घेतली तर शरीरामध्ये हीट भरपूर वाढेल. त्यावेळेला बाजरी कधीही घेऊ नका. बाजरी जसं मी सांगितलं मांसधातूची ताकद वाढवतो, तसंच बाजरी कार्डियाक मसलची सुद्धा ताकद वाढवतो. कशी? तर बाजरीमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त आहे आणि त्यामुळे मॅग्नेशियम जे असतं ते हृदयाची ताकद वाढवायला मदत करतं. त्याचबरोबर बाजरीमध्ये लिग्नन नावाचं फायबर आहे आणि त्याबरोबर फायटोन्यूट्रिएंट्स सुद्धा आहे, जे कोरोनरी आर्टरीला ताकद देण्याचं काम करतात आणि त्याच्यावरती फॅट जमा होण्याचं जे काम असतं, म्हणजे कोरोनरी आर्टरीमध्ये जे ब्लॉकेज बनतात, ते कमी करण्यासाठी हे फायबर्स मदत करतात. बाजरीचा वापर डायबिटीसमध्ये खूप चांगल्या प्रकारे होतो. कसा? बाजरी काय करते? बाजरी पचायला जड आहे. ज्यावेळेला तुम्ही बाजरी खाता, त्यावेळेला तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही. कारण बाजरी पचायला जड असल्याकारणाने तुमचं सॅटिस्फॅक्टरी सेंटर बऱ्यापैकी ॲक्टिव्ह राहतं आणि तुम्हाला लवकर भूक लागत नाही. डायबिटीसच्या रुग्णांमध्ये प्रॉब्लेम काय असतो, की सारखं-सारखं खावंसं वाटतं, सारखं-सारखं क्रेव्हिंग होत असतं. गोड खाण्याचं क्रेव्हिंग, नंतर काहीतरी चावून खाण्याचं क्रेव्हिंग. हे जे क्रेव्हिंग असतं ना,
ते कंट्रोल करण्यासाठी बाजरी खूप मदत करते. अनेक डायबिटीज रुग्णांना गोड खाण्याची इच्छा प्रचंड होत असते. तर ती जी इच्छा असते, ते जे जिव्हाळवले असतं किंवा ते जे क्रेव्हिंग असतं, ते कमी करण्यासाठी आपल्याला बाजरी खूप चांगल्या प्रकारे मदत करते. त्याचबरोबर बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे ज्यावेळेला आपण एखादं अन्न खातो आणि त्याचं जे शुगर रिलीज होत असते रक्तामध्ये, ती स्लोली होत असते आणि त्यामुळे डायबिटीजमध्ये बाजरीचा वापर खूप चांगल्या प्रकारे होतो. बाजरी लहान मुलांसाठी अतिशय फायदेशीर आहे. लहान मुलं म्हणजे कोणती? जी मुलं 5 वर्षाच्या पुढची आहेत, त्या मुलांसाठी. ज्यांना लहानपणापासून दमा असतो. सतत थोडं जरी काही इकडचं-तिकडे झालं, तर लगेच दमा लागतो. त्यांचा दमा 15% ने कमी होतो, फक्त बाजरीच्या सेवनाने, असं एका अभ्यासाच्या निदर्शनात आलेलं आहे. बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतं. आता फॉस्फरस जे असतं ना, ते कुठे काम करतं? तर ज्यावेळेला कॅल्शियमचं मेटाबॉलिझम होत असतं, आपल्या हाडांवरती कॅल्शियम डिपॉझिट होत असतं, त्यावेळेला फॉस्फरसची मदत लागते. आणि त्यावेळेला हे फॉस्फरस जर तुम्ही बाजरी घेतली, तर शरीरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध राहतं आणि अल्टिमेटली तुमच्या हाडांची ताकद जी असते ना, ती चांगल्या प्रकारे राहते. आता हे जे मी प्रकार तुम्हाला सांगत आहे, हे मी कसे सांगतोय तुम्हाला? तर तुम्हाला जर यातला काहीही प्रकार असेल, तर तुम्ही बाजरीचा वापर करा. तुमची जी काही ट्रीटमेंट चालू असेल, ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू असेल, तिथे जर तुम्ही त्याच्या जोडीला हे जर ठेवलं, तर तुमची रिकव्हरी लवकर होईल आणि फास्ट होईल. बाजरी यकृतावरती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करते. जसं की पित्ताशयाचे खडे न होऊ देणं. हे बाजरीचं खूप चांगल्या प्रकारे काम आहे. कसं? तर बाजरी ही कोलेस्टेरॉल कंट्रोल करण्यासाठी मदत करते. पित्ताशयाचे जे खडे असतात ना, हे कोलेस्टेरॉलनेच बनत असतात. आपल्या पित्ताशयामध्ये जे पित्त जमा होतं, ते काय असतं? ते फॅट असतं. बाईल ज्यूस म्हणतात त्याला. ते कंप्लीटली फॅटनेच बनलेलं असतं आणि ते जे त्याचे जे खडे तयार होतात, ते कोलेस्टेरॉलचेच असतात. तर हे कोलेस्टेरॉल मॅनेज करण्याचं काम, म्हणजे गटमध्ये कोलेस्टेरॉल मॅनेज करण्याचं काम जे असतं ना, हे बाजरी खूप चांगल्या प्रकारे करते. तर या दोन्ही ठिकाणी म्हणजे कोलेस्टेरॉल कंट्रोल करणं आणि पित्ताशयातले खडे होऊ न देणं, हे दोन्ही कामं बाजरी खूप चांगल्या प्रकारे करते. बाजरीमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त असतं आणि ज्यावेळेला आपण बाजरीचं सेवन करतो, त्यावेळेला सेरोटोनिनचं प्रमाण सुद्धा वाढतं. अनेक जणांना डिप्रेशन येतं. कशामुळे? ज्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये जे एन्झाईम्स असतात, त्याच्यापैकी सेरोटोनिन जे आहे, ते ज्यावेळेला कमी होतं, त्यावेळेला डिप्रेशन येतं, लो मूड होतो, उदासीनता येते. तर त्यावेळेला हे सेरोटोनिन चांगल्या प्रकारे सिक्रेट करण्याचं काम बाजरी खूप चांगल्या प्रकारे करतं. त्याचबरोबर ज्यांना झोप लागत नाही आहे, त्यांना ज्यांचं शरीरामध्ये मॅग्नेशियम कमी होतं, त्यांना सुद्धा अनेक वेळेला असं डिप्रेशन येतं किंवा त्यांना झोप लागत नाही, निद्रानाश असतो. तर अशा वेळेला सुद्धा बाजरीचं सेवन जर तुम्ही केलं, तर ते काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं. बाजरीचा वापर एक त्वचेवरती सुद्धा चांगल्या प्रकारे होतो. जर तुम्ही बाजरी रेग्युलरली घेत आहात, तर त्वचेवरती ज्या सुरकुत्या येतात, त्यांचं प्रमाण सुद्धा काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं. बाजरी एवढ्या ठिकाणी काम करते. आता बाजरी कोणी घेऊ नये? तर बाजरी ज्यांना थायरॉइडचा त्रास आहे, त्यांनी बाजरी घेऊ नये. कारण बाजरीमध्ये काही गॉइट्रोजेनिक पदार्थ मिळतात आणि त्यामुळे थायरॉइडच्या लोकांनी सांभाळूनच घ्यावं किंवा डॉक्टरांना कन्सल्ट करून घ्यावं. बाजरी स्वभावतः उष्ण असल्याकारणाने ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांच्या पोटामध्ये खूप जळजळ होते, अपचन आहे, अजीर्ण आहे, भूक कमी आहे, त्या लोकांनी बाजरीचं प्रमाण कमी घ्यावं. बाजरी भूक वाढवते, पण कोणाची? ज्यांची भूक ऑलरेडी बऱ्यापैकी मध्यम आहे, त्यांची भूक वाढवण्यासाठी मदत करते. पण ज्यांना भूक अजिबात नाही आहे, त्यांची बाजरी भूक वाढवणार नाही. त्यांच्यासाठी फक्त आपल्याला बाजरी टाळलेलंच फायदेशीर आहे. त्यामुळे म्हणतात ना, "अति सर्वत्र वैद्यते, अति तेथे माती." त्यामुळे बाजरी जर सगळे चांगले-चांगले फायदे बघून तुम्ही दररोजच बाजरी खायला लागलात, तर त्याचा तुम्हाला दुरुपयोग सुद्धा होऊ शकतो. आहारामध्ये नेहमी वेगवेगळे पदार्थ असले पाहिजेत. पण जर तुम्हाला यापैकी काही त्रास असेल, तर तुम्ही बाजरीचा पदार्थ घेऊ शकता. म्हणजे बाजरीपासून भाकरी बनवा, बाजरीचं सूप बनवा, बाजरीचे घावणे बनवा. वेगवेगळे व्यंजन बाजरीचे बनवून तुम्ही आहारामध्ये जर ठेवलात, तर तुमच्या शरीराला बऱ्यापैकी चांगलं न्यूट्रिशन मिळेल आणि तुम्ही हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला मदत होईल. बाजरीमध्ये ट्रिप्टोफॅनचं सुद्धा प्रमाण जास्त असतं. त्यामुळे बाजरी शरीरामध्ये उत्साह वाढवते. ज्याच्याने आपल्याला बऱ्यापैकी छान वाटतं. लो फील होणं बंद होतं. मित्रांनो, बाजरीची ही माहिती तुम्हाला पहिले माहिती होती का? माहिती नसेल आणि आता तुम्हाला काहीतरी नवीन समजलं असेल, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.